Student, today we have discussed the new topic of the instrumental analysis is the Auger electron spectroscopy. The Auger electron spectroscopy is first discovered by the Aes Spectroscopy and the latter independently discovered once again in 1925 by the Pierre Auger. And from this scientist name Pierre Auger, the spectroscopic technique name was the given that spectroscopic technique is the Auger electron spectroscopy. This Auger electron spectroscopy is a widely used technique to investigate the composite of the surface solid. त्याच्या म्हणजे सॉलिड जो सरफेस असतो, सरफेस ऑफ द सॉलिड, द कंपोजिशन ऑफ सरफेस ऑफ सॉलिड इज इन्व्हेस्टिगेटेड बाय युजिंग दिस Auger electron spectroscopy. Now we discuss the principle of Auger electron spectroscopy. तुम्ही बघितलं, सपोज दिस इज द ॲटम न्यूक्लियस, देन देर आर आउटर शेल्स. ह्या आउटर शेल्समध्ये काय तर याचं इलेक्ट्रॉन्स, बरोबर आहे. फर्स्ट सेल, देन सेकंड सेल, देन थर्ड शेल. ओके. व्हेन ए फाईन फोकस्ड इलेक्ट्रॉन बीम बंबार्ड द सॅम्पल. म्हणजे आता सॅम्पलमध्ये काय आहे, तर सॅम्पलमध्ये नंबर ऑफ मॉलिक्युल्स आणि नंबर ऑफ मॉलिक्युल्समध्ये काय नंबर ऑफ ॲटम्स. आपण काय केलं, जेव्हा इलेक्ट्रॉन बीम त्याच्यावरती पास केला, व्हेन वी अ फाईन फोकस्ड इलेक्ट्रॉन बीम बंबार्ड द सॅम्पल, त्याच्यामध्ये जेव्हा तो बंबार्ड करतो त्या ॲटममध्ये जे इलेक्ट्रॉन असतात, त्याच्या आउटर शेलमध्ये जे इलेक्ट्रॉन असतात, अँड इजेक्ट अन इलेक्ट्रॉन ऑफ द इनर शेल ऑफ द ॲटम. जी फर्स्ट सेल असते ॲटमची, जी फर्स्ट सेल असते त्याच्यातला एक इलेक्ट्रॉन काय होणार, तर तो इजेक्ट होणार, आउटसाईडला तो इलेक्ट्रॉन जाणार, बरोबर, एक्सायटेड स्टेटला जाणार. अँड इजेक्ट इलेक्ट्रॉन ऑफ द इनर शेल ऑफ द ॲटम. इजेक्ट झाला इलेक्ट्रॉन, बरोबर आहे. आफ्टर इनिशियल इजेक्शन ऑफ ॲन इनर शेल, जेव्हा इनिशियल इजेक्शन तिथे होतं, इथे या डायग्राममध्ये दाखवल्याप्रमाणे मी ते ब्ल्यू लाईनच्या सर्कलमध्ये दाखवले, बरोबर आहे. हा इलेक्ट्रॉन इजेक्ट झाला म्हणजे हा बाहेर पडला, तर इथे काय तयार होणार आहे, आता तिथे व्हॅकन्सी तयार होणार, बरोबर आहे. व्हॅकन्सी तयार होणार आफ्टर इनिशियल इजेक्शन ऑफ एन इनर शेल इलेक्ट्रॉन अँड आउटर शेल इलेक्ट्रॉन फॉल्स इन टू द व्हॅकन्सी. तर जो आउटर शेलमधला इलेक्ट्रॉन आहे, ह्या सेकंड डायग्राममध्ये दाखवलं आहे बघा. आउटर शेलमधला जो इलेक्ट्रॉन आहे तो कुठे येणार, तर तिथे जी व्हॅकन्सी आहे त्या व्हॅकन्सीच्या इथे तो इलेक्ट्रॉन येणार, बरोबर आहे. दिस आउटर शेल इलेक्ट्रॉन्स फॉल्स इन टू द व्हॅकन्सी. त्या व्हॅकन्सीमध्ये ती व्हॅकन्सी तो फुलफिल करणार. ओके. व्हेन द हायर एनर्जी इलेक्ट्रॉन fills the hole, the release of energy is transferred to an electron in an outer orbit electron, बरोबर आहे. आता ह्या सेकंड शेलमधला जो इलेक्ट्रॉन आहे तो कुठे आला, इनर शेलमधल्या होलमध्ये, बरोबर. त्याने ती व्हॅकन्सी फुलफिल केली, बरोबर आहे. आता व्हॅकन्सी फुलफिल करताना दिस रिलीज सम एनर्जी, बरोबर आहे. तो काय करणार, सम एनर्जी तो रिलीज करणार. अँड दिस एनर्जी इज ट्रान्सफर टू ॲन इलेक्ट्रॉन इन अन आउटर ऑर्बिट इलेक्ट्रॉन. मग याच्यापेक्षा जी आउटर शेल आहे ती एनर्जी कुठे ट्रान्सफर होणार, त्या आउटर शेलच्या इलेक्ट्रॉन बरोबर. आणि त्यालाच काय म्हणतो आपण, Auger इलेक्ट्रॉन. दॅट इलेक्ट्रॉन हॅज सफिशियंट एनर्जी टू ओव्हरकम द बाइंडिंग एनर्जी अँड वर्क फंक्शन टू बी इजेक्टेड विथ अ कॅरेक्टरिस्टिक कायनेटिक एनर्जी. द इजेक्टेड इलेक्ट्रॉन इज रेफर टू ॲज अन Auger इलेक्ट्रॉन. हे इलेक्ट्रॉन पण काय होणार, इथे इजेक्ट होणार आणि त्यालाच काय म्हणतो आपण Auger इलेक्ट्रॉन. अँड द Auger प्रोसेस रिक्वायर्स 3 इलेक्ट्रॉन. Auger process requires 3 electron and therefore hydrogen and helium cannot detect by this process. Only the elements which having the 3 electrons or the more than 3 electrons, they can be detected by using this process, that is from the lithium on up. Okay. इथे ही डायग्राम दाखवली, बरोबर आहे. फर्स्ट सेल, देन सेकंड सेल अँड देन थर्ड सेल, दॅट इज 1s 2s अँड 2p शेल ऑर्बिटल. हे त्याच्यामध्ये K, L1 अँड L2, बरोबर. आता K मधला इलेक्ट्रॉन काय होणार, इजेक्टेड होणार. इथे जो लास्ट K मधला 1s इलेक्ट्रॉन आहे तो काय होणार, इथे इजेक्ट होणार, बरोबर आहे. आणि तो बाहेर शेल ऑर्बिटलच्या बाहेर जाणार. ओके. मग आता इथे काय होणार आहे, व्हॅकन्सी क्रिएट होणार. केमध्ये काय होणार आहे, आता इथे व्हॅकन्सी क्रिएट होणार. आता इथे व्हॅकन्सी क्रिएट झाली तर सेकंड जो आहे सेकंड शेलमधला म्हणजे 2s किंवा L1 मधला इलेक्ट्रॉन कुठे येणार,
केमध्ये येणार. इट फिल्स द वॅकन्सी अँड एमिट सम एनर्जी. आता हा काय करणार, ती एनर्जी ट्रान्सफर करणार कुठे, 2Pकडे. 2Pकडे एनर्जी ट्रान्सफर केल्यानंतर 2Pमधला इलेक्ट्रॉन काय जाणार, इजेक्ट होणार आणि त्यालाच काय म्हणतो आपण, आउजर इलेक्ट्रॉन. अँड दिस एमिटेड इलेक्ट्रॉन हॅव्हिंग द कायनेटिक एनर्जी ऑफ कायनेटिक और कायनेटिक एनर्जी इज इक्वल टू ई कोर स्टेट मायनस CB मायनस EC. जर आपण वरची जी आपण ही डायग्राम बघितली आहे, हे शेल ऑर्बिटल बघितले, याच्या अनुषंगाने जर बघितलं तर एनर्जी ऑफ कायनेटिक इज इक्वल टू K मायनस L1 मायनस L2 और L3. आता आपण L2 पर्यंतच बघितले तर L2 फॉर दॅट अबोव डायग्राम. ओके, कायनेटिक एनर्जी आपण कशासाठी बघितली, ह्या डायग्रामसाठी बघितली आहे. देन नेक्स्ट वन इज द इन्स्ट्रुमेंटेशन पार्ट ऑफ दॅट AES instrument or the Auger electron instrument. There are essential components for the AES spectrometer are the UHV environment, then electron gun, electron energy analyzer, then electron detector, data recording, processing and the output system. These are the instrumental parts or the components of the AES spectroscopy. Okay, दिस AES स्पेक्ट्रोस्कोपीची जर तुम्ही इन्स्ट्रुमेंट बघितलं, डायग्राम बघितलं, दिस इज द टार्गेट और दी सॅम्पल. हिअर ऑप्शनल आयन सोर्स इज ऑल्सो प्रेझेंट. देन दिस इज द इलेक्ट्रॉन गन. इलेक्ट्रॉन गन काय करणार आता इथे, दिस बंबार्ड दी टार्गेट काय करणार आता इथे सॅम्पलवरती, इथे सॅम्पल दिलेला आहे, तर त्या सॅम्पलला काय करणार, त्याच्यावरती इलेक्ट्रॉन बंबार्ड्स होता, बरोबर. आता बंबार्ड झाल्यानंतर ते कुठे जाणार, इलेक्ट्रॉन डिटेक्टरकडे. देन अगेन डाटा एक्वायझेशन अँड द दीज आर दी स्वीप सप्लाय. देन दिस इज द शिल्ड ओव्हर दी इलेक्ट्रॉन गन. ओके, दीज आर दी instrumental parts of the AES spectrometer. Auger electron spectroscopy must be performed at pressure less than 10⁻³ Pascal. बरोबर, 10⁻³ Pascal ला तिथे this AES instrument is worked to keep the residual gases from absorbing to the sample surface, and this can be achieved using an ultra high vacuum system with pressure 10⁻8 to 10⁻9 Pascal. This is the UHV environment. UHV environment म्हणजेच काय तर अल्ट्रा हाय व्हॅक्यूम सिस्टीम विथ प्रेशर 10⁻8 to 10⁻9 Pascal to cool the residual gases from the adsorbing to the sample surface. याच्यासाठी आपल्याला काय वापरायचं तर अल्ट्रा हाय व्हॅक्यूम सिस्टीम. देन टिपिकल इलेक्ट्रॉन सोर्सेस. इलेक्ट्रॉन सोर्स आता इथे काय वापरायचं आहे, इन्क्लुडिंग टंगस्टन फिलामेंट विथ अन इलेक्ट्रॉन बीम डायमीटर ऑफ 3 to 5 मायक्रोमीटर. देन LABS6 इलेक्ट्रॉन सोर्सेस विथ अ बीम डायमीटर ऑफ लेस दॅन 40 नॅनोमीटर. And the intensity of that electron beam can be controlled by adjusting the current that flows through the filament. त्याची जी इंटेन्सिटी असेल इलेक्ट्रॉन बीमची ती कशी कंट्रोल करणार, बाय ॲडजस्टिंग द करंट दॅट फ्लोज थ्रू द फिलामेंट. द इलेक्ट्रॉन्स पास through a slit and are accelerated to the desired kinetic energy by a potential difference between two or more electrodes, and altering the potential between the electrodes alter the energy of the electron beam, and the operator तिथे कंट्रोल करू शकतो both the beam intensity and the beam energy. आणि जर डायमीटर जर यूज केला तुम्ही, सॉलिड सॅम्पल असेल, द डायमीटर ऑफ द बीम दॅट इज यूज्ड फॉर द AES सॉलिड सॅम्पलसाठी हा लेस दॅन 1 मिलीमीटर अँड इज ऑफन अबाउट दी 25 मायक्रोमीटर, तो इतका असला पाहिजे. अँड द बीम डायमीटर्स ॲज लो ॲज द 8 नॅनोमीटर आर अवेलेबल इन इन्स्ट्रुमेंट फ्रॉम सम मॅन्युफॅक्चर्स. जर तुम्ही स्कॅनिंग औजर मायक्रो प्रोब्स बघितले तर द बीम डायमीटर डिटर्माइन्स द स्पेशियल रिझोल्युशन ऑप्टेन व्हाईल प्रिपेरिंग द सरफेस मॅप.
AES instrument are usually equipped with the ion beam source. जसं डायग्राममध्ये बघितलं ऑप्शनल आयन सोर्स आपण वापरतो तिथे. द AES instrument are usually equipped with ion beam source which is used to clean the surface and to obtain the depth profiles. And the two common detectors used are cylindrical mirror analyzer and the concentric hemispherical analyzer. And generally concentric hemispherical analyzers have better resolution. Then now we see the application of AES. Generally, this AES is commonly employed to study film growth and the surface chemical composition as well as the grain boundaries in the metal and the ceramics. Also, it is used for the areas that require high spatial resolution which XPS cannot be achieved. जे म्हणजे हाय स्पेशल रिझॉल्युशनसाठी आपण XPS जिथे यूज नाही करू तिथे आपण अवजार इलेक्ट्रॉन स्पेक्ट्रोस्कोपी यूज करू शकतो. ऑल्सो दिस टेक्निक यूज्ड इन कंजक्शन विथ ट्रान्समिशन इलेक्ट्रॉन मायक्रोस्कोपी दॅट इज सेम अँड टेम. सेम आणि टेममध्ये स्कॅनिंग इलेक्ट्रॉन मायक्रोस्कोपी आणि ट्रान्समिशन इलेक्ट्रॉन मायक्रोस्कोपीमध्ये सेम टेममध्ये आपण हे वापरतो टू ऑब्टेन द कॉम्प्रेहेन्सिव्ह अंडरस्टँडिंग ऑफ मायक्रोस्केल मटेरियल बोथ केमिकली अँड द स्ट्रक्चरली. ऑल एलिमेंट एक्सेप्ट हायड्रोजन हेलियम प्रोड्यूस द अवजार स्पेक्ट्रा. हे आपण मगाशीच बघितलं. हायड्रोजन आणि हेलियम का बरं तो अवजार स्पेक्ट्रा प्रोड्यूस करत नाही तर त्याच्यामध्ये 1 आणि 2 इलेक्ट्रॉन असतात आणि मिनिमम त्याची काय रिक्वायरमेंट तर 3 इलेक्ट्रॉन तिथे पाहिजे. म्हणून आपण हेलियम आणि हायड्रोजनचा तिथे स्पेक्ट्रा घेऊ शकत नाही. ओनली अप टू दी लिथियम आपण तिथे वापरू शकतो. बोथ गॅसेस अँड सॉलिड्स कॅन बी स्टडीड विथ द अवजार इलेक्ट्रॉन स्पेक्ट्रोस्कोपी अँड द स्कॅनिंग अवजार मायक्रोप्रोब इज अन एक्सलेंट इन्स्ट्रुमेंट फॉर द क्वालिटेटिव्ह अँड द क्वांटिटेटिव्ह mapping the surface of sample. This is all about the Auger electron spectroscopy. In next lecture we discuss the next technique of the instrumental analysis. Today we stop here. Thank you.